नमस्कार मित्रांनो. आज एक अतिशय महत्वाची अशी घडामोड घेऊन येत आहे तुमच्या समोर, जी आहे नॅशनल मॉनिटायझेशन पाईपलाईन बद्दल. की नेमकी नॅशनल मॉनिटायझेशन पाईपलाईन आहे काय, याच्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करून घेऊ, जाणून घेऊ एक्झॅक्टली हे आहे काय. तर नॅशनल मॉनिटायझेशन पॉलिसी ही आपल्या फायनान्स मिनिस्टर मिसेस निर्मला सीतारामन यांनी 23 ऑगस्ट 2021 ला लॉन्च केलेली आहे. बजेट स्पीच मध्ये, जे आता 2021चं बजेट झालं, त्या बजेट स्पीच मध्ये देखील त्यांनी सांगितलं होतं की ते अशी एक पॉलिसी आणणार आहे. तर हे ऍसेट मॉनिटायझेशन म्हणजे काय? तर ऍसेट मॉनिटायझेशन म्हणजे जे ऑलरेडी जे गव्हर्नमेंटकडे ज्या ऍसेट्स आहेत किंवा ज्या संपत्ती आहेत, त्या संपत्ती ज्या आहेत त्या अशा संपत्ती की ज्या अंडर युटिलाइज्ड आहेत, त्यांची फुल कॅपॅसिटी, त्याचा उपयोग केला जात नाहीये, अनयुटिलाइज्ड किंवा अंडर युटिलाइज्ड अशा ज्या ऍसेट्स आहेत, ह्या इतर प्रायव्हेट सेक्टर मधल्या लोकांना देऊन त्याच्या मोबदला काहीतरी घेऊन पैसे जमा करायचे, त्याला आपण ऍसेट मॉनिटायझेशन असं साध्या भाषेत समजू शकतो. तर आता ऍसेट मॉनिटायझेशन कोणते करणार आहेत? तर जेवढे काही अंडर आणि अनयुटिलाइज्ड ऍसेट्स आहेत, जे वापरात नाहीयेत किंवा जे कमी वापरात आहेत किंवा ज्याचं फुल पोटेन्शियल अजूनपर्यंत ते केलेलं नाहीये, अशा ऍसेट्स ज्या आहेत त्या मॉनिटाईज करणार आहेत. यांना ब्राउन फील्ड ऍसेट्स असं म्हणतात. ब्राउन फील्ड ऍसेट्स म्हणजे काय, की जे ऑलरेडी तयार आहेत. म्हणजे एखादं समजा एअरपोर्ट आहे पण ते वापरलं जात नाहीये, किंवा एखादं सी पोर्ट आहे जे त्याच्या क्षमतेच्या 10, 20, 30% वापरलं जाते, किंवा एखादी कंपनी आहे ज्याच्या इन्स्टॉल्ड कॅपॅसिटीच्या अगदी कमीच त्याचा वापर होत असेल, तर ह्या सगळ्या अंडर युटिलाइज्ड किंवा अनयुटिलाइज्ड ब्राउन फील्ड ऍसेट्स असं म्हणतात. ग्रीन फील्ड ऍसेट्स म्हणजे ज्या राईट स्टार्ट फ्रॉम द स्क्रॅच, अगदी सुरुवातीपासून जे बनवले जाणार आहेत त्यांना ग्रीनफील्ड ऍसेट्स म्हणतात. तर गव्हर्नमेंट काय करणार आहे, जेवढे काय ब्राउनफील्ड ऍसेट्स आहेत, जेवढे काय रेडीमेड ऍसेट्स आहेत, त्या ऍसेट्स मॉनिटाईज करणार आहे. गव्हर्नमेंटने एक क्लिअर केलेलं आहे की ह्या अशा ज्या ऍसेट्स असणार आहेत, यांची मालकी हक्क गव्हर्नमेंटकडेच राहणार आहे. मालकी हक्क कोणत्याही प्रकारे ट्रान्सफर केला जाणार नाहीये. फक्त प्रायव्हेट प्लेयर्स जे आहेत त्यांना ते ऍसेट्स वापरायचा, त्याचा बेनिफिट घ्यायचा, तेवढा फक्त परवानगी दिली जाणार आहे. आणि जेवढं काय तुमचा टर्म असणार आहे, त्या टर्म संपल्यानंतर ते ऍसेट्स ऑटोमॅटिकली गव्हर्नमेंटकडे हँड ओव्हर केले जाणार आहेत. गव्हर्नमेंट आणि नीती आयोग पुन्हा पुन्हा हेच सांगते की हे कोणत्याही प्रकारचं विनिवेश, डायव्हेस्टमेंट, डिसइन्व्हेस्टमेंट किंवा सेल ऑफ ह्या प्रकारचं नाहीये. तर आता हे मॉनिटायझेशन का करायला पाहिजे? तर गव्हर्नमेंटचं असं म्हणणं आहे की प्रायव्हेट पार्टिसिपेशन आलं की ह्या ज्या ऍसेट्स आहेत, ज्या गेल्या 70 वर्षांमध्ये, 75 वर्षांमध्ये ज्या ऍसेट्स आपण भारतामध्ये बनवलेले आहेत, त्याचं फुल पोटेन्शियल आपल्याला कॅपिटलाइज करता यायला पाहिजे. तर ते प्रायव्हेट सेक्टर करू शकतं आणि ते चांगल्या पद्धतीने त्याचं ऑपरेशन, मेंटेनन्स जे आहे, हे प्रायव्हेट सेक्टर करू शकतं. दुसरी गोष्ट अशी आहे की गव्हर्नमेंट म्हणतं की आम्हाला जे काही ह्याच्यातनं पैसे मिळणार आहेत, ते आम्ही नवीन इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएशन्स किंवा नवीन जे काही पुढचे ऍसेट्स आहेत त्या बनवण्यामध्ये आम्ही वापरणार आहोत. त्यामुळे एका ऍसेट मधनं पैसे जनरेट करून दुसऱ्या ऍसेट मध्ये ते आपल्याला वापरता येईल. त्याच्यामुळे कॅश फ्लो देखील इम्प्रूव्ह होऊ शकेल गव्हर्नमेंटचा. तर हे जे ऍसेट मॉनिटायझेशन आहे 2020-22 ते 2020-25 ह्या 4 वर्षांमध्ये ह्या सगळ्या ऍसेट्स मॉनिटाईज करायचा गव्हर्नमेंटचा प्लॅन आहे, ज्याच्यामध्ये रेल्वेज, एअरपोर्ट्स, कोल मायनिंग, पॉवर ट्रान्समिशन लाईन, गॅस पाईपलाईन, अशा खूप भरपूर ऍसेट्स आहेत ज्या गव्हर्नमेंटने आयडेंटिफाय केलेल्या आहेत, ज्या मॉनिटाईज करता येतील. अशा ह्या सगळ्या ज्या आहेत त्या बहुतेक ऍसेट जे आहे इन्व्हीआयट म्हणजे इन्व्हेस्टमेंट किंवा पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप, पीपीपी, ह्या मॉडेलच्या आधारे केले जाणार आहे. तर आता काय काय मॉनिटाईज करणार आहेत? टोटल 6 लाख कोटीचे ऍसेट्स मॉनिटाईज करायचं गव्हर्नमेंटचं उद्दिष्ट आहे, ज्याच्यामध्ये 1.6 लाख क्रोर्स हे रोड्स पासून करणार आहे. 26,700 किलोमीटरचे रस्ते मॉनिटाईज करणार आहेत. रेल्वेज इन्क्लुडिंग 15 रेल्वे स्टेशन मधनं त्यांना 1.5 लाख कोटी एक्सपेक्टेड आहेत. पॉवर सेक्टर मधनं 79,000 कोटी एक्सपेक्टेड आहेत. 25 एअरपोर्ट्स मधनं 20,800 करोड रुपये एक्सपेक्टेड आहेत. 13,000
कोटी पोर्ट्स मधनं एक्सपेक्टेड आहेत. टेलिकॉम मधनं 35,000 करोड रुपये, की ज्याच्यामध्ये 2.8 लाख ऑप्टिक फायबर ॲसेट्स, 2.8 लाख किलोमीटरच्या ऑप्टिक फायबर ॲसेट्स आणि टॉवर बिझनेस, 11,500 कोटी स्टेडियम, स्पोर्ट्स स्टेडियम्सला मॉनिटाईज करून, 160 कोल माइन्स, 28,608 किलोमीटर्स ऑफ ट्रान्समिशन लाईन्स जे पॉवर ग्रिडचे आहेत ते 45,200 कोटी रुपयाला, हायडल सोलर प्रोजेक्ट्स जे एनटीपीसी, एनएचपीसी, नेव्हेले लिग्नाईट जे जवळजवळ 40,000 कोटी. तर असे वेगवेगळे ऍसेट्स आहेत की जे गव्हर्नमेंट मॉनिटाईज करायचा प्रयत्न करते. 6 लाख कोटीचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे पुढच्या 4 वर्षांमध्ये. ह्याच्यामध्ये आता बेनिफिट्स काय आहेत ते आपण बघून घेऊ. बेनिफिट्स गव्हर्नमेंटला असं आहे की गव्हर्नमेंटला पैशाची अतिशय गरज आहे. तर सेल ऑफ न करता एखाद्या कंपनीची मालकी न विकता त्याची कडे असलेले ऍसेट्स जे आहेत, मालमत्ता जी आहे, ती मालमत्ता प्रायव्हेट सेक्टरच्या हाती देऊन त्याच्या अगेन्स्ट पैसे घेऊन एका बाजूला गव्हर्नमेंटकडे पैसे पण येतील आणि ती मालमत्ता ज्यांचा तेवढा उपयोग केला जात नाहीये त्यांचा देखील पूर्ण उपयोग करून घेता येईल आणि मालकी हक्क गव्हर्नमेंटकडेच राहील. हा सगळ्यात मोठा गव्हर्नमेंटला फायदा. दुसरा फायदा की जे काही गव्हर्नमेंट पैसे गोळा करणार आहेत ते नवीन ऍसेट्स क्रिएशन मध्ये गव्हर्नमेंट लावू शकेल इन्फ्रास्ट्रक्चरच्या. जे ऑपरेटर्स असणार आहे त्यांना सगळ्यात मोठा फायदा म्हणजे हे सगळे जर आपण बघितले ऍसेट्स तर हे अतिशय हाय कॅपिटल एक्सपेंडिचर, हाय कॅपेक्स ज्याला आपण म्हणतो, हाय कॅपिटल एक्सपेंडिचरचे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आहेत ज्याच्या खर्च पण खूप असतो, वेळही खूप लागतो ह्या सगळ्या बनवायला आणि लँड ॲक्विजिशन, कन्स्ट्रक्शन ह्याला पैसे लागतात, वेळ जातो, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स निर्माण होऊ शकतात, एन्व्हायरमेंटल क्लिअरन्सेस वगैरे. तर ऑपरेटर्सला हे सगळे रेडीमेड मिळणार आहेत आणि त्या ऍसेट क्रिएट करायच्या किमतीच्या अगदी एक छोटासा फ्रॅक्शन एवढ्या किमतीला त्यांना मिळणार आहेत. प्लस त्यांचे ऑलरेडी बिझनेस लाईन, समजा आता जसं अदानी आहेत, अदानींचे पोर्ट्स बिझनेस आहे, त्यांना ऍडिशनल स्ट्रीम्स ऑफ रेव्हेन्यू निर्माण होणार आहे. किंवा अदानींचं रेल्वेज आहे तर त्यांना रेल्वेजचे प्लॅटफॉर्म्स आणि रेल्वेजच्या लाईन्स ह्याचं जर ऑपरेट करायला मिळालं तर त्यांच्या बिझनेसमध्ये ऑटोमॅटिक एक्सटेन्शन, ज्याला आपण व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल एक्सपॅन्शन असं म्हणतो, तर विदाउट कॅपेक्स त्यांचं एक्सपॅन्शन होणार आहे. पब्लिकसाठी फायदा असा होणार आहे की क्वालिटी आणि क्वांटिटी ऑफ सर्व्हिसेस ज्या आहेत त्या चांगल्या मिळतील अशी एक्सपेक्टेशन आहे. हा, पण त्याच्यासाठी त्यांना एक थोडीशी जास्त किंमत मोजावी लागेल. तर थोडक्यात सगळं समअप करायचं झालं तर एक अतिशय चांगली पद्धत आहे गव्हर्नमेंटने त्यांचे जे अंडर युटिलाइज्ड किंवा अनयुटिलाइज्ड ऍसेट्स जे आहेत त्यातनं पैसे जनरेट करायचा आणि प्लस ते पैसे जनरेट करून नवीन ऍसेट्स मध्ये इन्व्हेस्ट करायला आणि मालकी हक्क गव्हर्नमेंटकडेच राहणार, त्यामुळे चांगली गोष्ट असणार आहे. पण आपल्याला आता हे बघायला लागेल की ह्याचा नेमका फायदा गव्हर्नमेंटला आणि पब्लिकला किती मिळणार आहे का प्रायव्हेट सेक्टरलाच ह्याच्यामधनं जास्त फायदा मिळणार आहे. कुणाला किती फायदा मिळणार हे तर वेळच सांगणार आहे. गव्हर्नमेंटचे जे काही सेल ऑफचे जे टार्गेट्स होते, डिसइन्व्हेस्टमेंट, डायव्हेस्टमेंट आणि सेल ऑफ, या 3 गोष्टींमधनं जे टार्गेट्स होते, टार्गेट्स काही मीट होताना दिसत नाहीत. जसे एअर इंडिया होतं किंवा बीपीसीएल होतं, त्याच्यामध्ये बरेच काय काय लिगल टेक्निकल प्रॉब्लेम्स येत आहेत. तर गव्हर्नमेंट ते डायव्हेस्ट करायच्या ऐवजी आता त्याच्या ऍसेट्स मॉनिटाईज करून त्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न करत आहे असं एकंदर दिसते. थोडक्यात नॅशनल मॉनिटायझेशन पाईपलाईन काय होती ह्याची आपण चर्चा केली. आवडला असेल हा व्हिडिओ तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपण असेच चांगले अजून काही विषयांवर चर्चा करत राहू. तोपर्यंत नमस्कार.